शिव मोरे, मी पनवेलवरून आलोय। आम्ही इथे TMHनी आमच्यासाठी गोव्याची पिकनिक आणली आहे, कारण की आम्ही आमच्यासारखे मुलं जे ट्रीटमेंटवर आहे त्यांना एक वेगळं एन्जॉयमेंट म्हणून त्यांची ट्रीटमेंट लवकर क्युअर होते आणि आम्ही इथे आलोय। आम्ही खूप एन्जॉय करू। थँक्यू। काय बघणार तुम्ही गोव्यामध्ये? आम्ही निसर्ग जे जिथे जिथे ते घेऊन जातील तिथे एन्जॉय करू खूप। ओके, नाव काय तुमचं? शिव मोरे। हम लोग उड़ीसा से आए टाटा ट्रीटमेंट के लिए। ट्रीटमेंट में होने के बाद हम लोग का मेंटेनेंस में कीमो खत्म होने के बाद हम लोग यहाँ गोवा आए घूमने के लिए, एंजॉय करने के लिए हॉस्पिटल की तरफ से, और सफ़र भी बहुत अच्छा था। यहाँ तक भी बहुत अच्छा लगा। कुठून आलं तुम्ही? मी कांदिवलीवरून। गोव्यामध्ये कशासाठी आलो तुम्ही? आम्ही फिरायला आलो। काय काय बघणार तुम्ही येऊन? काय काय येऊन? समुद्र आणि मजा करतो। समुद्र बघण्यासाठी आले। आणि काय बघणार तुम्ही गोव्यामध्ये? एन्जॉय करणार। माझं नाव आहे रेणुका निलेसिंग राजपूत आणि मी कल्याणवरून आली आहे। आम्ही सर्वजण आज टाटा मेमोरियल हॉस्पिटलकडून आलो आहोत। सगळ्यात आधी तर ज्यांनी आम्हाला इथे आणलं त्यांच्यासाठी थँक्यू सो मच। आणि आम्ही सगळेजण जे म्हणजे कोणी मुलं ट्रीटमेंट घेतात तर ते म्हणजे त्यांचं मूड ऑफ होतं, इंजेक्शन घ्या हे घ्या त्याच्याने, तर हे सगळ्या लोकांनी आम्हाला इथे एक ते सगळं विसरून आणि एक एन्जॉयमेंटसाठी आणलेलं आहे इथे। तर आम्ही सगळेजण इथे येऊन खूप एन्जॉयमेंट करणार आहोत। इथे काय काय आहे, मी तर फर्स्ट टाइम आले आहे, मला काही माहिती नाही इथलचं, बट आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करणार आहोत आणि ते जे काही आमच्यासोबत घडलं ते आम्ही सगळं इथंच सोडून जाणार आहोत। As a goodwill gesture, Central Railway has organized this trip in collaboration with Tata Memorial Hospital for this beautiful children getting injured. Every year we get them by attaching one 3-tier AC coach in the train for their safe journey. So this year also we have organized one coach along with all the catering facilities inside the train on board that we have taken care of. And this Tata Memorial Hospital their officials will be taking them to Goa for the sightseeing, and it will be a leisure and entertainment trip for them. How many days? It is 27 kilos with their petal. No, 13 to 15. 13 to 15. 13 to 15. 15 they will be returning there.